निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। आजच्या आपल्या शब्द अमृताचे ह्या भागातील उतारा घेतला आहे हिंदू राष्ट्राची हृदयस्पंदने या कैलासवासी माननीय परमेश्वरनजी यांच्या पुस्तकातून। कैलासवासी माननीय परमेश्वरनजी हे विवेकानंद केंद्राचे राष्ट्रीय अध्यक्ष होते। या पुस्तकातून आपल्याला शुभ्र वेशधारी संन्यास्याची 50 वर्षातील हृदयस्पंदने जाणवतात। 2018 साली पद्मविभूषण या पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आले होते। मार्क्स आणि विवेकानंद, मार्क्स ते महर्षी यासारखी अनेक पुस्तके त्यांनी लिहिली। परमेश्वरनजी लिहित नव्हते असे वर्तमानपत्र केरळात सापडणे कठीण। हार्टबीट्स ऑफ हिंदू नेशन हा परमेश्वरनजी यांच्या निवडक साहित्यावर आधारित ग्रंथ इंग्रजीत प्रसिद्ध झाला। त्याचेच अनुवादित रूप म्हणजे हिंदू राष्ट्राची हृदयस्पंदने होय। विवेकानंद केंद्राची स्थापना झाल्यापासून गेल्या 50 वर्षात केंद्राच्या प्रकाशनासाठी जे विपुल लेखन केले गेले त्याचे हे संपादित रूप। हिंदू धर्म, हिंदू संस्कृती, समाज जीवन, शाश्वत जीवन मूल्ये, परंपरा यांचा वैभवशाली आढावा घेणारे हे चिंतन प्रत्येक जागरूक भारतीयाने वाचावे। केंद्राचे कार्य करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याने अध्ययन करावे असे आहे। या त्रिखंडीय ग्रंथातून पहिल्या खंडातील चरैवेती या प्रकरणातील उतार्याचे अभिवाचन आपण आज ऐकणार आहोत। आपल्याकडे ऋषींना मंत्रद्रष्टे म्हटले जाते। या मंत्रांचा मुख्य हेतू सर्वसामान्यांना मार्गदर्शन करणे आणि योग्य दिशा दाखवणे हाच असतो। स्वामी विवेकानंद हे एका अर्थाने चरैवेती या वैदिक सूक्तातील संदेश देण्यासाठी आधुनिक युगात जन्मलेले प्राचीन ऋषीच होत। विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभागाने प्रकाशित केलेल्या हिंदू राष्ट्राची हृदयस्पंदने या खंडाची पहिली आवृत्ती हातोहात संपली। आजही विवेकानंद केंद्र आपल्याला ₹750 मूळ किंमत असलेल्या 3 खंडांची सवलतीच्या दरात केवळ ₹600 सेवा देण्यासाठी तत्पर आहे। त्याकरता संपर्क करा 9881061686। नमस्कार। मी आज हिंदू राष्ट्रातील हृदयस्पंदने खंड 3 या पुस्तकातील चरैवेती या प्रकरणातील उतार्याचं वाचन करणार आहे। चरैवेती सूक्त हा ऐतरेय ब्राह्मणाचा एक भाग आहे। त्यात एकूण 5 मंत्र आहेत। वैदिक मंत्रांमध्ये ऋषींच्या चिंतनानुसार आपलं जीवन आणि तत्वज्ञान स्पष्ट शब्दात वर्णन केलेलं असतं। अतिशय मोठा आध्यात्मिक अधिकार असलेल्या ऋषींना मंत्रद्रष्टे असं म्हटलं जातं।
या मंत्राचा मुख्य हेतू सर्वसामान्य लोकांना मार्गदर्शन करणं आणि योग्य दिशा दाखवणं हाच असतो. त्यातून त्यांना त्यांचं जीवन यशस्वीपणे जगता यावं असा उद्देश असतो. हे मंत्र म्हणजे केवळ विविध देवांच्या नावानं केलेली प्रार्थना नसून ते उच्चारणाऱ्यांचं संपूर्ण जीवन सर्व बाजूंनी समृद्ध व्हावं यासाठी केलेलं मार्गदर्शन असतं. या मंत्रात जीवनाचा सकारात्मक आणि आशावादी दृष्टिकोन व्यक्त केलेला असतो. हे मंत्र सर्वसमावेशक असतात. हे मंत्र म्हणजे कधीही नष्ट न होणाऱ्या व गतिमान अशा व्यावहारिक ज्ञानाची खाण आहेत. चरैवेती सुक्ताचे हे 5 मंत्र हे याचं ढळढळीत उदाहरण आहेत. ही सुक्त माणसाला जागं करतात, गतिमान बनवतात आणि पुढं जाण्यासाठी उद्युक्त करतात. चरैवेती म्हणजे पुढं जात राहा. जे जागे होतात आणि पुढं चालत राहतात तेच यशस्वी होतात. मानवी जीवन हे यशस्वी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी माणसानं योग्य दिशेनं पुढं जात राहिलं पाहिजे. या सुक्तात 4 युगातील वेगवेगळी मानसिकता असलेल्या मानवाचं वर्णन केलं आहे. जेव्हा माणूस आत्ममग्न, आळशी आणि व्यंगार्थानं झोपलेला असेल तर तो कलियुगात आहे असं या मंत्रात म्हटलं आहे. तो जेव्हा जागा होतो तेव्हा त्याच्यासाठी ते द्वापारयुग असतं. तो जेव्हा उभा राहतो आणि त्याची इंद्रिये सावध होतात तेव्हा तो त्रेतायुगात असतो. पण जेव्हा तोच माणूस एक पाऊल पुढं टाकून चालायला लागतो तेव्हा त्याच्यासाठी ते कृतयुग किंवा सत्ययुग असतं. त्याप्रमाणे एकाच माणसाच्या या विविध अवस्थांमध्ये 4 युगांची कल्पना केलेली आहे. कृत किंवा सत्ययुग हे तुम्ही स्वतःच्या प्रयत्नांनी बनवलेलं असतं. त्यासाठी तुम्हाला जागं व्हावं लागतं आणि पुढं पुढं जात राहावं लागतं. या युगात तुम्हीच तुमच्या भवितव्याचे शिल्पकार असता. हे भवितव्य तुम्ही घडवू शकता किंवा तुडवू शकता. तुम्ही जर नुसते बसून राहिलात तर तुमचं भाग्यही बसून राहील. तुम्ही उभे राहिलात तर तुमचं भाग्यही उभं राहील. तुम्ही झोपलात तर तुमचं भाग्य झोपेल. मात्र जो चालत राहून शोध घेईल त्यालाच त्याच्या कष्टाची चांगली फळे मिळतील. जे पुढं जात राहतील त्यांनाच समृद्धीचा रस्ता सापडेल. सूर्य हा सर्वांसाठी ऊर्जेचा आणि प्रेरणेचा स्रोत असतो, कारण तो कधीही शांत बसत नाही, विश्रांती घेत नाही किंवा झोपत नाही. सूर्याला तुमचा आदर्श माना, म्हणजे तुमचं जीवन यशस्वी तर होईलच, पण तुमच्याबरोबर तुम्ही इतरांच्याही जीवनात समृद्धी आणि प्रकाश आणू शकाल. या 5ही मंत्रातून आपल्याला केवळ व्यक्तिगत नव्हे तर संपूर्ण समाजाच्या संपन्नतेसाठी आवश्यक असलेली ऊर्जा मिळू शकेल. स्वामी विवेकानंदांच्या 150व्या जयंतीच्या निमित्तानं 2 वर्ष देशव्यापी कार्यक्रम राबविणारं विवेकानंद केंद्र आता पुढच्या टप्प्यावर आलंय. या संदर्भात हे लक्षात ठेवलं पाहिजे की आम्ही कधीही या उपक्रमाचा समारोप केला नाही. हा हेतुपूर्वक घेतलेला निर्णय होता, कारण स्वामीजींचं कार्य कधी थांबणार नाही अशी आमची भावना आहे. ते चाललं पाहिजे आणि चालत राहील याची आम्हाला खात्री आहे. समाजाला देवत्वाकडे नेण्याचं स्वामीजींचं स्वप्न साकार होईपर्यंत हे कार्य चालूच राहणार आहे. स्वामींनी आपल्याला मंत्र दिला आहे, उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका. स्वामींचा संदेश हा चरैवेती या सुक्तासारखा आहे. स्वामी विवेकानंद हे एका अर्थानं हा संदेश देण्यासाठी आधुनिक जगात जन्मलेले प्राचीन ऋषीच म्हणायला हवेत. फक्त त्या संदेशातील संदर्भ बदलले आहेत. कारण भाषा काळानुरूप असेल तर ती त्या त्या समाजातील लोकांना झटकन समजते. भारतीय समाजामध्ये सुधारणेची चळवळ आणणारे स्वामीजी हे सर्वात महान ऋषी होत. भारताच्या पुण्यभूमीतून असे अधिकाधिक संत निर्माण व्हावेत आणि त्यांनी भारताचा प्राचीन तत्त्वज्ञान आधुनिक शब्दांमध्ये जगाला शिकवावं असं स्वामीजी म्हणत असत. या कामासाठी अनेकानेक तरुण ऋषी पुढे यावे असा त्यांचा आग्रह होता. तुमच्यापैकी प्रत्येकानं ऋषी हो, या जगाला प्रकाश दिला पाहिजे असं ते म्हणत असत. एकनाथजी रानडे हे अशा आधुनिक ऋषींपैकी प्रमुख ऋषी होत. स्वामी विवेकानंदांच्या जन्मशताब्दी वर्षात कन्याकुमारी येथील शिलेवर स्वामींचे एक अभूतपूर्व स्मारक उभं करण्याचं व्रत त्यांनी जीवनव्रत म्हणून स्वीकारलं.
हे कार्य पुढं चालवण्यासाठी त्यांनी विवेकानंद केंद्राच्या रूपानं एक यंत्रणा उभी केली. त्यांनी त्यांच्या आचरणातून आपल्याला अधिकाधिक कष्ट करण्याची आणि पुढं चालत राहण्याची प्रेरणा दिली. अंतिम सत्य सोडल्यास जगातली प्रत्येक गोष्ट ही पुढं पुढं जात असते, कारण गती हा जीवनाचा नियम आहे. नदी वाहत राहते म्हणून तिचं पाणी शुद्ध राहतं. तिचा प्रवाह थांबला तर ते घाणेरड्या पाण्याचं डबकं बनतं. वारा वाहत असतो म्हणून आपल्याला शुद्ध हवा मिळते. वृक्ष बनण्यासाठी बीजाला कवच फोडून बाहेर यावं लागतं. त्याचं रोप बनतं, ते वाढत राहतं, त्याचा वृक्ष बनतो आणि त्याला फळं येतात. माणूसही निसर्ग नियमाला अपवाद नाही. जन्मल्यापासून तो वाढतच असतो. वेगवेगळ्या अवस्थांमधून तो जातो आणि अखेरीस त्याचा मृत्यू होतो. पण तो काही त्याचा शेवट असत नाही. ती तर त्याच्या नव्या जीवनाची सुरुवात असते. संघटनेलाही हाच नियम लागू पडतो. प्रत्येक संघटना ही चळवळ बनायला पाहिजे, अन्यथा ती कुंठित होईल. गती म्हणजे जीवन. जीवनामध्ये सतत नित्य नूतन असं काहीतरी घडत असतं. नवं काही घडण्याची प्रक्रिया थांबली तर जीवनाचा कोश तयार होतो. हा कोश म्हणजेच जीवनाची अखेर व मृत्यू होय. सनातन धर्मानुसार 3 संकल्पना वर्णिल्या आहेत: सत्य, ऋतम आणि धर्म. सत्य म्हणजे निखळ सत्य, जिला आव्हान देता येणार नाही आणि जी शाश्वत आहे अशी गोष्ट. या बीजातून अस्तित्वात असणाऱ्या सर्व गोष्टींची निर्मिती झाली आहे. संपूर्ण विश्व आणि त्याची प्रत्येक रूपं, तिन्ही काळातील त्याचं अस्तित्व, या सर्व गोष्टी सत्याचाच आविष्कार आहेत. वैश्विक अस्तित्व हे सापेक्ष असतं. ही महाशक्ती ऋतमच्या वैश्विक नियमांनी नियंत्रित केली जाते. चंद्र, सूर्य, तारे आणि ग्रह अशी प्रत्येक गोष्ट आपल्या कक्षेत फिरत असते, कारण प्रत्येक गोष्ट ऋतमनं नियंत्रित केलेली असते. धर्म ही सत्याची निर्मिती आहे. ऋतम चराचर सृष्टीचा सांभाळ करतं. धर्म म्हणजे जग हे धारण करतं. प्राणीमात्रांच्या जीवनातही तो उत्स्फूर्त असतो. धर्माचा अवलंब करण्यावर मानवतेची पातळी ठरत असते. धर्म हा सजगपणे आचरावा लागतो. जोपर्यंत धर्म पाळला जातो तोपर्यंत समाजात सुसंवाद व सलेखा असतो. जर धर्माच्या अंमलबजावणीत चूक झाली तर समाजाचं अधःपतन होतं. याकडे दुर्लक्ष झालं तर समाजाचं आणखी विघटन होतं आणि तो समाजच भ्रष्ट होतो. अशावेळी परमेश्वराला पुन्हा एखाद्या अवताराच्या रूपात जन्म घेऊन हस्तक्षेप करावा लागतो. त्याच्या हस्तक्षेपामुळे समाजाची पुन्हा प्रगतीच्या दिशेनं वाटचाल सुरू होते. अशावेळी धर्मचक्र पुन्हा चालायला लागतं. यालाच धर्मचक्र परिवर्तन असं म्हणतात. आपल्या राष्ट्रीय जीवनात घडलेल्या पुनर्निर्माणाच्या सर्व चळवळी एखाद्या अवतारानं सुरू केलेल्या आहेत, असं प्रत्यक्ष श्रीकृष्णानं सांगितलेलं आहे. स्वामी रामकृष्ण परमहंस यांना असा अवतार मानलं जातं. विवेकानंदांनी त्यांच्याकडूनच प्रेरणा घेतली आणि अनेक पटींनी तिचा आविष्कार घडवला. विवेकानंद केंद्र हे या शक्तिशाली आणि प्रभावी चळवळीचं एक अंग होय. वैदिक मंत्राचा कसा आश्चर्यकारक प्रभाव पडतो याचं विवेकानंद केंद्र हे एक उत्तम उदाहरण आहे. कन्याकुमारी येथील शिलेवर बसून विवेकानंदांनी प्रार्थना केल्यानंतर जवळपास त्यांच्या जन्मशताब्दी वर्षापर्यंत ही शिला पूर्णपणे दुर्लक्षित होती. देवी कन्याकुमारी जणू वाट पाहत होती. या शिळेवर स्मारक उभारण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली. काही विरोधी गटांनी खूप त्रास दिला. काम कसं करायचं याची कोणालाच कल्पना नव्हती. कदाचित त्यानंतरच दैवी शक्तींनी त्यात हस्तक्षेप केला आणि माननीय एकनाथजी त्या ठिकाणी धावले. त्यांनी लोकांना आवाहन केलं आणि त्यांना प्रतिसाद देत लोकांनी कामाची सुरुवात केली. एकनाथजींनी पुढाकार घेऊन अशक्य ते शक्य करून दाखवलं. या चळवळीला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण देशातून लोक स्वयंस्फूर्तीनं पुढं आले. संपूर्ण देशानं हे आव्हान स्वीकारायचं ठरवलं. त्यांनी सर्व अडथळे पार केले आणि ठरलेलं उद्दिष्ट पूर्ण केलं. त्यातून सध्याचं नितांत सुंदर आणि प्रेरणादायी स्मारक उभं राहिलं. या स्मारकात विवेकानंदांची उजवा पाय पुढं करून उभी असलेली देखणी मूर्ती विराजमान करण्यात आली. त्या प्रेरणेतूनच चळवळीला सुरुवात झाली.
आधीच्या 3 युगानंतर सत्ययुग अवतरलं आणि त्या पाठोपाठ विवेकानंद केंद्र या नावाची चळवळ सुरू झाली. विरोधी गट पूर्णपणे पराभूत झाले. सर्व दैवी शक्ती एकवटल्या. त्या पुढची स्थिती म्हणजे धर्मसंस्थापना. सनातन धर्माच्या पायावर उभा असलेला आणि अध्यात्म ज्याचा केंद्रबिंदू आहे असा समाज निर्माण करणं ही या चळवळीची पुढची पायरी होय. असा सुसंघटित समाज की जो आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या सक्षम असेल, बलवान असेल आणि प्रागतिक विचारांचा असेल. आध्यात्मिकतेचा संदेश हा समाज सर्व जगभर पोचवेल. हेच विवेकानंद केंद्राचं मुख्य आणि एकमेव कार्य आहे. समाजाला आपल्याबरोबर नेताना विवेकानंद केंद्राच्या कार्यकर्त्यांना त्याचा अभिमान तर वाटलाच पाहिजे, पण त्याचबरोबर जबाबदारीची जाणीवही त्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. तरच ते सर्व समाजाला बरोबर घेऊन स्वामी विवेकानंद आणि माननीय एकनाथजी रानडे यांचं स्वप्न राष्ट्रीय स्तरावर पूर्ण करू शकतील. तोपर्यंत मागे पाहणं नाही. मार्गात कुठे विश्रांती नाही. चरैवेती हाच आपला मंत्र आहे. उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त होईपर्यंत थांबू नका, हा आपल्यासाठी संदेश आहे. चला आपण पुढे जाऊया. धन्यवाद. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.